सुरू असा इंटरनॅशनल पर्पल फेस्ट ऑफ गोवा 2024 आणि हे फेस्ट जेन्नाच्यान सुरू जाला तेन्नाच्यान ह्या फेस्ताच्यो ज्यो ग्लिम्पसीस आसा त्यो आमी तुमच्या मुखार दवरता. आयज आमी ह्या फेस्तान येयला. ह्या फेस्तान डिफरंट इव्हेंट्स, एक्झिबिशन्स, स्पोर्ट्स एक्टिविटीज असे विविध उपक्रम आमकां पळोवपाक मेळटा. तर आयच्या ह्या खास एपिसोडान आमी इन्क्लुझिव्ह एज्युकेशन इन गोवा त्याच प्रमाणे जी सेतू NGO आसा जी पर्सन विथ डिसेबिलिटी खातीर काम करता, हे दोन महत्वपूर्ण स्टॉल्स त्या विशयी आमी ह्या विशेष एपिसोडांतल्यान आयज जाणून घेतली. फर्स्ट ऑफ ऑल विचारपाचें जाल्यार इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे कितें? इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे आता जास्त अशी मुलं ज्यांना अकॅडमिक डिफिकल्टीज असतात, ज्यांना अभ्यास व्यवस्थित जमत नाही, जी बेसिकली आधीचे लोक त्यांना तू काहीच करू शकत नाही वगैरे असे म्हणायची, त्या मुलांसाठी आता आम्ही हा कॉन्सेप्ट केला आहे म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, ज्यांना आम्ही सेग्रिगेट न करता आम्ही त्यांना रेग्युलर स्कूलमध्ये इतर मुलांबरोबर रेग्युलर मुलांबरोबरच पेअरअप करून त्यांना एक कम्फर्टेबल एन्व्हायरमेंट देऊ शकतो. सो ते आहे इन शॉर्ट सांगायचं तर आमचं इन्क्लुझिव्ह एज्युकेशन. खूप मोठं आहे पण मी तुला शॉर्ट ह्याच्यात सांगते. सो आता आमचा स्टॉल आहे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन इन गोवा, ग्रासरूट्स टू पॉलिसीज. सो आता आमचं ग्राउंड वर्कपासून ते पॉलिसीजपर्यंत कसं काम झालं त्याच्याबद्दल आहे. आता गोव्यात अशा 56 स्कूल्स आहेत जिथे रिसोर्स रूम्स आहेत. त्याच्यातले 13 लाईफ स्किल्स रिसोर्स रूम्स आहेत. सो लाईफ स्किल्स रिसोर्स रूम जसं मी सांगितलं की मुलांचा IQ ज्यांचा 70च्या खाली IQ आहे त्या मुलांसाठी आम्ही लाईफ स्किल्स रिसोर्स रूम मध्ये आम्ही त्यांना एनरोल करतो. जिथे तुम्ही बघू शकाल पहिली आम्ही ॲडमिशन देताना कोणी पण रेफर करू शकतं त्यांना. थेरपिस्ट रेफर करतो, डॉक्टर्स रेफर करतात. मग आम्ही त्यांचं असेसमेंट करतो. जसं आम्ही त्यांच्यासाठी आमचा एक वेगळा करिक्युलम असतो ज्याला आम्ही फंक्शनल करिक्युलम म्हणतो. ते घेऊन आम्ही त्यांना असेस करतो ज्याच्यात 8 एरियाज आहेत की सेल्फ हेल्प, रीडिंग, रायटिंग, मॅथ्स, कम्युनिकेशन. मग ते केल्यानंतर आम्ही त्यांना इंटरव्हेन्शन देतो जिथे आम्ही प्रत्येक एरियामधून आम्ही एक गोल काढतो. त्या गोलवर आम्ही एक IEP लिहितो ज्याला आम्ही इंडिव्हिज्युअलाइज एज्युकेशन प्रोग्रॅम म्हणतो. तो प्रोग्रॅममध्ये आम्ही वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजीज यूज करून जसे मॉडेलिंग अँड इमिटेशन, डिस्क्रीट ट्रायल ट्रेनिंग, डेमॉन्स्ट्रेशन अशा स्ट्रॅटेजीज घेऊन किंवा टास्क ॲनालिसिस घेऊन आम्ही तो प्रोग्रॅम लिहितो आणि आम्ही त्या मुलांसाठी 3 महिन्यापर्यंत तो गोल आम्ही त्यांना शिकवतो. आयडियल टाईम आहे 3 महिने. सो ते 3 महिने आम्ही त्यांना तो गोल शिकवतो. 3 महिन्यात जर मुलांना ते जमायला लागलं, आम्हाला जर सक्सेस मिळाला तर आम्ही ते त्यांच्या आईवडिलांनासुद्धा शिकवून अशी अपेक्षा करतो की त्यांनीसुद्धा ते घरी शिकवावं. कारण शिक्षण फक्त शाळेतच होता कामा नये, जनरलायझेशन पण झालं पाहिजे. त्यामुळे ते घरी पण आईवडिलांनी शिकवलं पाहिजे. जर तो 3 महिन्याच्या आत जर गोल सक्सेसफुल झाला, अचीव झाला तर आम्ही पुढच्या गोलला वळतो. ओके. आणि मग त्यांचं रेग्युलर इव्हॅल्युएशन पण होतं, मग रिपोर्ट्स वगैरे देतो. ॲट द सेम टाईम काय होतं की आम्ही त्यांना त्यांचं इन्क्लुजन करतो. जसं तू पहिली विचारलं इन्क्लुजन म्हणजे काय. आम्ही सुरुवातीला ॲडमिशन घेतलं की डायरेक्ट आम्ही नेऊन त्यांना ह्याच्यात बसवत नाही. रेग्युलर मुलांवर आम्हाला अंडरस्टँड करावं लागतं, आम्हाला गोल्स प्लॅन करावे लागतात वगैरे. आणि मग आम्ही काय करतो इन्क्लुजन म्हणजे त्यांना एज अप्रोप्रिएट क्लासमध्ये त्यांना बसवतो आणि जिथे रेग्युलर स्टुडंट्स त्यांच्याबरोबर ॲज अ बडी म्हणजे एक असा मुलगा असणार जिथे त्याला हेल्प करेल. मे बी कुठलं पुस्तक असेल तर काढून द्यायला, मे बी हेल्प करायला, पेज नंबर दाखवायला, काही कॉपी करायचं असेल तर डिक्टेट करायला, अशा ह्याच्यासाठी हेल्प करतो बडी. आणि नेसेसरी सपोर्ट जर डे टू डे ह्याच्यात जर नेसेसरी सपोर्ट लागला तर. ॲट द सेम टाईम आम्ही इन्क्लुजन ॲन्युअल डेज, स्पोर्ट्स डे असे इव्हेंट्स आहेत जिथे ॲज अ बडी तो मुलांना हेल्प करतो. ओके. आणि त्याचबरोबर हे फक्त काम शाळेत स्पेशल एज्युकेटर आणि मुलं एवढंच होत नाही. कारण एका शाळेत खूप जण काम करतात. रेग्युलर टीचर्स असतात, प्रिन्सिपल्स असतात, हेल्पर्स असतात, इतर पेरेंट्स असतात आणि स्टुडंट्स असतात. सो त्यांनासुद्धा तो अवेअरनेस झाला पाहिजे की
त्यांच्या आजूबाजूच्या वातावरणात एन्व्हायरमेंटमध्ये अशी मुलं आहेत जे त्यांनासुद्धा रेग्युलर सेन्सिटायझेशन, जर ते अशी मुलं जर त्यांना भेटली तर ते कसे त्यांना मदत करू शकतात, त्यांच्या डिसेबिलिटीजबद्दल आम्ही एक थोडक्यात इन्फॉर्मेशन देऊन त्यांना कशी मदत करायची हे आम्ही त्यांना सांगतो. सो ह्या रिसोर्स रूम्सबद्दल एक गोष्ट महत्त्वाची सांगायची की हे आम्ही जे आज काम सगळं दाखवतो आहे इकडे आमच्या स्टॉलच्या रूपात, ते 20 वर्षांहून चालू आलेलं चालत राहिलेलं काम आहे. आणि ह्या रिसोर्स रूम्सच्या मागे 2 अशा महत्त्वाच्या व्यक्ती आहेत ज्यांच्याशिवाय हे काम अशक्य होतं. पहिली म्हणजे डॉक्टर जिझेल लोबो आणि दुसऱ्या आहे डॉक्टर मारिटा ॲडम. या दोघांनी इनिशिएटिव्ह घेऊन हे रिसोर्स रूम्सचं काम सुरू केलं. आणि आधी 2005च्या आधीसुद्धा काहीच पॉलिसीज वगैरे नव्हत्या मुलांसाठी, त्यामुळे त्यांचे कठोर परिश्रम आहेत ज्याच्या थ्रू हे रिसोर्स रूम सेटअप झाले, गोव्यात सुरुवात झाली. आणि गव्हर्मेंटने नंतर त्यांचं सगळं काम बघून सपोर्ट करून आम्हाला पॉलिसीजच्या रूपात मुलांसाठी मदत केली. लाईफ स्किल रिसोर्स रूम हा जेव्हा शाळेत आपण स्थापित करतो त्याला काय काय लागतं, तर मेन म्हणजे हा तुम्ही इथे बघू शकता क्लासरूम, सर्कल टाईम असतो, TLMसाठी बुक शेल्फ डिझाईन, 2 वर्क स्टेशन जिथे IEPs इंडिव्हिज्युअल एज्युकेशनल प्रोग्रॅम केले जातात टीचर्स आणि मुलांबद्दल, एकट्या मुलाबद्दल किंवा ग्रुप सेशन जे ॲक्टिव्हिटी एरियामध्ये आपण घेतो, क्वाईट कॉर्नर जेव्हा मुलं खूप ओव्हर स्टिम्युलेट होतात, ब्रेक हवा आहे, तेव्हा आपण क्वाईट कॉर्नरचा उपयोग केला जातो. बॅग ठेवण्यासाठी वगैरे प्रत्येक जागा अशी ना व्हिज्युअली स्ट्रक्चर्ड केली आहे छोट्याशा रूममध्ये. बाय यूजिंग टेप्स, द फर्निचर्स, वी डिझाईन द क्लासरूम. एवढे सगळ्या गोष्टी तिथे असतात. म्हणजे देन वी फॉलो द इन्क्लुजन, जसं आता तुम्हाला मधुरा टीचरने सांगितलं त्याचप्रमाणे आम्ही इन्क्लुजन करतो. इथे इन्क्लुजनमध्ये काय, रेग्युलर मुलगा आणि चिल्ड्रन विथ डिसेबिलिटीज दोघांना पण एका स्कूलमध्ये व्यवस्थित जे सगळं रेग्युलर मुलांना दिलं जातं तसंच. आणि इन्क्लुजनमध्ये बडी सिस्टमचा खूप मोठा फायदा होतो. रेग्युलर मुलं शिकतात काय चिल्ड्रन विथ डिसेबिलिटीजना कसं हेल्प करायची, आणि चिल्ड्रन विथ डिसेबिलिटीज शिकतात की रेग्युलर मुलांकडनं गुड बिहेवियर, डिसेबिलिटीजबद्दल खूप अवेअरनेस केला जातो. आणि हे एक मला वाटतं की ह्या प्लॅटफॉर्मने सगळ्यांना आपला अधिकार, आता हा अधिकार कसा मिळाला आहे तर मला तुम्हाला स्कीम्सबद्दल सांगायचं आहे. हा राईट कसा मिळाला, तर दिस इज द ऑफिशियल गॅजेट ऑफ द गव्हर्मेंट ऑफ गोवा. मग जे पहिलं स्थापित झालेलं इथे बघा 2005मध्ये स्कीम्स फॉर एज्युकेशन ऑफ चिल्ड्रन विथ स्पेशल नीड. इथे एड्स दिले गेले ॲकॅडमिक रिसोर्स रूमसाठीच, फॉर प्रोव्हिजन ऑफ स्पेशल टीचर. ॲकॅडमिक रिसोर्स रूम आहे त्याला टीचर्स मिळाला गेला. 2009मध्ये जेव्हा हा रिवाईज झाला गॅजेट, ऑफिशियल गॅजेट, अँड डायरेक्टर ऑफ एज्युकेशन डिपार्टमेंट ग्रांट्स दिल्या गेल्या लाईफ स्किल रिसोर्स रूमसाठी. एड्स फॉर लाईफ स्किल रिसोर्स रूम अँड प्रोव्हिजन ऑफ स्पेशल टीचर, म्हणजे 2009मध्ये लाईफ स्किलचं पण प्रोव्हिजन केलं गेलं ऑफिशियल गॅजेटवर. आता हा रिवाईज झाला आहे आणि 2018मध्ये स्कीम फॉर स्पेशल चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स हे जे रिवाइज्ड आहे 2018मध्ये, त्याच्यात काय काय आपल्याला फॅसिलिटीज मिळतात. डिस्क्रिप्शन ऑफ ऑल डिसेबिलिटीज, म्हणजे सगळ्या डिसेबिलिटीजना मेन्शन केलं गेलं आहे. टीचर स्टुडंट रेशो फॉर स्पेशल टीचर्स अपॉइंटमेंट, म्हणजे किती रेशो असायला पाहिजे तो पण व्यवस्थित दिला गेला आहे. लाईफ स्किलसाठी किती रेशो आहे आणि ॲकॅडमिकसाठी ते सगळं व्यवस्थित तिथे दिलं गेलं आहे. फायनान्शियल असिस्टंट ग्रांट्स एड्सची पण माहिती व्यवस्थित पद्धतीत दिली गेली आहे. इक्विपमेंट्स फॉर टीचिंग CWSNs, म्हणजे लाईफ स्किलसाठी 1:8 रेशो आहे, 1:4 डिपेंडिंग ऑन द डिसेबिलिटीज, सिव्हिअर डिसेबिलिटीज, मॉडरेट डिसेबिलिटीज. तसेच ॲकॅडमिकसाठी पण 1:20. पण त्याच्यात सविस्तर सगळी माहिती दिल्यामुळे आम्हाला हे बॅकिंग आणि सगळ्या आता ऑल ओव्हर गोव्यात तुम्ही बघितलात तर नंबर ऑफ हायस्कूल इथे दिल्या आहेत विथ रिसोर्स रूम इज 56. इथे सगळी माहिती दिली गेली आहे. आणि ह्या स्टॉलबद्दल असं म्हणजे आम्ही जे काम केलं आहे ह्या 20 वर्षात, द 20 years
service we have been showing, and it is work in progress. We are trying to work towards inclusion and promoting inclusion in the state of Goa. जसं आपलं गॅजेटमध्ये दिलं गेलं आहे डेटा रिगार्डिंग रिसोर्स रूम इन द स्टेट ऑफ गोवा. आता टोटल नंबर ऑफ हायस्कूल फ्रॉम 5th to 10th किती आहे 255 ज्यांच्याकडे रिसोर्स रूम्स आहेत. नंबर ऑफ हायस्कूल्स विथ रिसोर्स रूम 56 आहेत. हां, number of resource room teachers who are appointed in Goa is 91. Okay, number of students in high school with CWSN is 1366. आता मी तुम्हाला सांगते की किती लोकांनी SSC कन्सेशन्स घेऊन पास झालेत ते. नंबर ऑफ जनरल स्टुडंट्स पासिंग SSC सर्वसामान्य 19,288. Number of students passing SSC with the concessions is 425. त्यात इन्क्लुझिव्ह स्कूलमधनं किती मुलं झाली आहेत तर 372 फ्रॉम इन्क्लुझिव्ह स्कूल. I'm Vanessa Lopez from Vatikal Model High School, and I'll be speaking to you all about academic resource rooms. In academic resource rooms, we have students who have usually learning disabilities or maybe even maths difficulties, so dyscalculia, dyslexia, and many other things. So when the teacher raises a red flag, we send the child do a small screening for the child. When the screening is done, we do an intervention. If the intervention is the child benefits, then I think the child is taken back into regular class and carries on in regular class. But after intervention, the child doesn't benefit from it. We usually send the child for assessment to check and see where the difficulty lies. Usually in the aided schools, we accept only a certificate which is given by the IPHP or from any other government like Hospicio or something like that way. But even for the private, they accept even Setu screening tools or Setu's assessment. Okay, and then once the assessment is done, then IEP is formed where the child, the teacher tells whatever has to be taught by the resource room teacher, and it is also given told to the regular teacher and the parents also. So now when all three are the main people who are whose the center is the child, we all do the same things and the child benefits from there. So this happens right from the lower standards till the 10th standard. Now what happens in the 9th and the 10th standard is where they have certain concessions, like they can drop certain subjects, they can drop any other subject they find difficult. For example, science, they can take any other subject. The optional subjects are DTP and data processing, fundamental bakery, basic cookery, many other. There are a list of other optional subjects available. Even there are modified, even if the child finds it can do the subject but has wants to just maybe a small modification on papers also are available. For concessions, we have students even from the lower standards, spelling mistakes are condoned. Basically, we do not, if the answer is correct, we do not minus marks for their spelling mistakes, and they can answer the same question and answer in a drawing form. We have a lot of academic game forms for them to teach, for them to learn. So this child usually learns better in a playway method rather than being in a classroom and listening to the teacher teach. So that is what we do in the resource room. We teach them using flashcards, we use games, we use the laptop, we use videos, and we make a lot of PPT presentations for them. So the Purple Parivar is this section which is by Setu and Nimhans as well. Setu has 5 desks, including a registration desk, and Nimhans has 2 desks where they're giving information about social welfare benefits, and they have various topics that they are talking about as well. At Setu, we believe in family-centered care a lot, and so one of the ideas of doing Purple Parivar was to give information about family-centered care and services to people, and also to talk about neurodiversity. So we have tables like Celebrating Your Child, which is all about neurodiversity and how to build on strengths of children and focus on their strengths. We have a table on Healthy Parent, Happy Child, which is about mental health of parents and how that is so important.
even for your upbringing of your child. Right? We have keeping your child safe, which is about sexuality and how it's very important for children, no matter what condition, for them to know about their bodies and safe touch and unsafe touch. Families First is all about our FCC, which is Family Centered Care Services. Education and Life Skills talks about how you can teach children who are in academic or life skills resource rooms and what kind of equipment aids you can use. We have a table on Build Your Support System, which is run by our family advisors. We have a family support group at Setu, and so they are also helping parents know which are the other support groups out of Setu that they can join. And we have many workshops that are happening it started on 9th right up to the 13th, where we're giving information about various topics like, how to work on handwriting, making handwriting fun, or what after us, or sexuality, preparing children for school, various types of topics. So people can register and sign up as they come into Purple Parivar as well.